आज मी एका गावात आले आहे. इथे मी पहिल्यांदाच आले आहे. तुम्ही पाहू शकता, इथे मुलं खेळत आहेत. गावच्या नदीवर बायका कपडे धुत आहेत. आजूबाजूला घरं, प्राणी, पक्षी आणि झाडं पाहायला मिळतात. शाळेच्या अंगणात मुलं खेळत आहेत. मुली झोका खेळत होत्या. ते पाहून मीही झोका खेळायला लागले. खेळून थकल्यावर मी आजीच्या घरी आले आहे. आजी बरोबर भाकरी केली आणि नंतर शेतात काम करायला गेली. आता सगळं आवरून मी शहराकडे निघाले आहे. बस स्टँडवर बसची वाट पाहत आहे. बघा, बस आली आहे. चला आता आपल्या शहरात जाऊया.